गुड आफ्टरनून स्टूडेंट्स. लास्ट लेक्चरला आपण रिलेशन बिटवीन एचसीएफ एंड एलसीएम फाइंड आउट केलं होतं, त्यावर काही एक्झाम्पल पण सॉल्व केले होते. आज आपण प्रॅक्टिस सेट 14 मधले काही एक्झाम्पल सॉल्व करणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन, चूज द राईट ऑप्शन. त्यामधला सब क्वेश्चन फर्स्ट आहे, द एचसीएफ ऑफ 120 अँड 150 इज, आणि खाली आपल्याला ऑप्शन दिलेले 30, 45, 20 आणि 125. तर यामधले आपल्याला 4 पैकी एक करेक्ट आन्सर काय करायचं आहे, चूज करायचं आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला काय फाइंड आउट करावं लागणार आहे, 120 आणि 150 एचसीएफ फाइंड आउट करावं लागणार आहे. त्यासाठी आपल्याला काय त्याचे प्राईम फॅक्टर्स पाडावे लागणार आहेत. 120 प्राईम फॅक्टर्स पाडून घेऊया फॅक्टरायझेशन मेथडनी. फॅक्टरायझेशन मेथड सर्वांना येते. आता फर्स्ट आपण डिवाइड करणार 2 नी, 2 6 जर 12, 0 ॲट इट ॲज इट इज. पुन्हा 2 नी डिवाइड होईल, 2 3 जर 6, 30. पुन्हा 2 नी डिवाइड होईल, 2 नी 30 डिवाइड केलं किती रिमाइंडर होतं, 15. ओके, 15 कोणत्या प्राईमनी 2 नी डिवाइड होणार आहे का, नाही. मग नेक्स्ट प्राईम कोणता आहे आपला, 3. 3 5 जा 15, आणि 5 अगेन 5 कारण की 5 हा प्राईम नंबर आहे. ओके, 120 आपले फॅक्टर्स काय मिळाले, 2 × 2 × 2 × 3 × 5. ओके, आता आपण फॅक्टर 150 पाडून घेऊया. फर्स्ट ऑफ ऑल आपण जर 2 डिवाइड केलं, ओके, 2 7 जा 14, रिमाइंडर 1, 2 5 जा 10. ओके, 75 आले, 75 आपण पुन्हा कितीने डिवाइड करू शकतो, 3 नी, 3 2 जा 6, रिमाइंडर 1, 3 5 जा 15. ओके, 25 आले, 25 कितीने डिवाइड होणार, 5 नी, 5 5 जा 25, आणि 5 1 जा 5. ओके, फॅक्टर समजलेत. 150 फॅक्टर्स काय मिळाले आपल्याला, 2 × 3 × 5 × 5, करेक्ट. आता आपल्याला काय फाइंड आउट करायचं, त्याचा एचसीएफ. एचसीएफ म्हणजे काय, हायेस्ट कॉमन फॅक्टर. ओके, आता एचसीएफ फाइंड आउट करताना आपण दोन्ही मधले कॉमन फॅक्टर फाइंड आउट करतो. 2 इथे किती आहे, एकदा आहे, मग इकडून सुद्धा किती वेळा घेणार आपण, एकदा. 3 एकदा आहे, इकडे सुद्धा एकदा, म्हणून 3 इथे, आणि 5 एकदा आहे, इकडे पण एकदाच आहे, 5. ओके, म्हणजे 2 × 3 × 5 हे काय झाले, कॉमन फॅक्टर मिळाले आपल्याला 120 आणि 150 मधले, बरोबर. मग 2 3 जा 6, 6 5 जा 30. ओके, एचसीएफ काय मिळाला आपल्याला, 30, जो की काय आपला ऑप्शन नंबर 1 आहे. ओके, माय आन्सर किती झालं, 30, ऑप्शन नंबर 1. ओके, नेक्स्ट क्वेश्चन नंबर 2, द एचसीएफ ऑफ द पेअर ऑफ नंबर्स इज नॉट 1. ओके, नंबर्स आपल्याला दिले 13 17 29 20 40 20 14 and 15. ओके, या 4 पेअरचे जे आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यातला आपल्याला अशी पेअर शोधायची आहे की जिचा द एचसीएफ ऑफ दिस पेअर ऑफ नंबर इज नॉट 1. म्हणजे एचसीएफ 1 नसलेल्या पेअरचे काय कराय, पेअर आपल्याला ह्या 4 मधली फाइंड आउट करायचे. ओके, तर पाहिलं तर आपल्याला फर्स्ट पेअर दिली आहे 13 and 17. हे काय आहेत, एकमेकांचे को प्राईम नंबर्स. ओके, यामध्ये कोणताही आपल्याला कॉमन फॅक्टर मिळणार आहे का 13 and 17? नाही. त्यामुळं यांचं एचसीएफ काय लिहितो आपण, को प्राईम नंबरचा एचसीएफ काय असतो, नेहमीच आपण काय लिहितो, 1 लिहितो. ओके, हा झाला फर्स्ट ऑप्शन आपला. सेकंड ऑप्शन काय दिलंय त्यांनी, 29 and 20 चे अगेन जर फॅक्टर्स बघितले आपण, तर आपल्याला हे काय दिसत आहेत, अगेन को प्राईम नंबर्स दिसत आहेत, की यांच्यामध्ये एकही कॉमन फॅक्टर्स आपल्याला मिळत नाही आहे, त्यामुळे याचा सुद्धा एचसीएफ किती येणार आहे, 1. ओके, थर्ड ऑप्शन बघितलं आपण, थर्ड ऑप्शन काय दिलाय, 40 and 20. आता 40 and 20 जर आपण फॅक्टर्स बघितले, सपोज आपण घेतला 2, 2 नी दोन्ही नंबर्सला डिवाइड होत आहे, नंतर 10,
टेन ने सुधा दोनों नंबर्स डिवाइड होता है, नंतर फाइव इन्हें सुधा या 40 आणि 20 डिवाइड होते है, म्हणजे आपल्याला हे दोन नंबर को प्राइम मिळालेत का? नाही। याच्यामध्ये आपल्याला काय मिळतात? मल्टीपल फॅक्टर्स मिळतात कॉमन, बरोबर। त्यामुळे यांचा एचसीएफ 1 असणार आहे का? नाही। ओके, मग आपल्याला थर्ड नंबरचा ऑप्शन काय मिळालाय की ज्यामध्ये एचसीएफ काय नाहीये? 1 नाहीये। ओके, तरी आपण फोर्थ क्वेश्चन फोर्थ ऑप्शन बघूया। तो काय दिला? 14 and 15। अगेन 14 and 15 हे काय आहेत? एकमेकांचे को प्राइम नंबर्स आहेत। ओके, मग एचसीएफ काय असणार आहे को प्राइम नंबरचा? 1। ओके, मग आपल्याला चार ऑप्शन पैकी एक ऑप्शन असा मिळालाय की ज्याचा एचसीएफ काय नाहीये? 1 नाहीये। ओके, मग आपला आंसर काय असणार आहे? ऑप्शन नंबर 3, 40 and 20, की ज्याचा एचसीएफ 1 नाहीये, 1 सोडून दुसरा कोणताही आहे। ओके, तर आपण क्वेश्चन नंबर नेक्स्ट पाहूया। क्वेश्चन नंबर 2, फाइंड द एचसीएफ अँड एलसीएम। आपल्याला दिलेल्या नंबरचा एचसीएफ पण फाइंड आउट करायचंय आणि एलसीएम सुद्धा फाइंड आउट करायचंय। तर आपण या त्याचे काय पाडणार आहोत? आधी फॅक्टर्स। फर्स्ट 14 डिवाइड 2 नी होणार, 2 7 जा 14, 7 इज अ प्राइम नंबर, 7 1 जा 7। ओके, नेक्स्ट 28 आहे, त्याला सुद्धा 2 ने डिवाइड होणार आहे, 2 1 जा 2 2 4 जा 8। 14 आहे, 2 ने डिवाइड होणार आहे, 2 7 जा 14, आणि 7 अगेन अ प्राइम नंबर मिळालाय म्हणून 7 1 जा 7। ओके, मग आपण फॅक्टर्स लिहून घ्या। 14 चे 2 into 7 आणि 28 चे 2 into 2 into 7। फर्स्ट ऑफ ऑल आप फाइंड आउट करून घेऊया एचसीएफ। एचसीएफ म्हणजे काय? कॉमन फॅक्टर। कोणते आहेत? पहिले जे 2 कॉमन आहे दोन्हीकडे आणि 7 एक कॉमन आहे। 2 7 जा 14, म्हणजे एचसीएफ किती मिळाला? 14। आता फाइंड आउट करणार आहे आपण एलसीएम। एलसीएम म्हणजे काय? लिस्ट कॉमन मल्टीपल। मग आता 2 बघितला, दोन्हीमध्ये 2 किती वेळा जास्त वेळा प्रेझेंट आहे? नंबर ऑफ टाइम्स 28 मध्ये किती वेळा नंबर ऑफ टाइम प्रेझेंट येतो? 2 टाइम्स। मग आपण काय करणार? 2 into 2। आणि 7 बोथ फॅक्टर्स किती वेळा प्रेझेंट येतो? एकदाच, म्हणून तो एकदाच खाली लिहिणार। ओके, एलसीएम आठवतो सगळ्यांना? 2 2 जा 4 आणि 4 7 जा 28। मग एचसीएफ किती मिळाला आपल्याला? 14। आणि एलसीएम किती मिळाला? 28। ओके, नेक्स्ट आपण पाहूया। सेकंड आपल्याला दिलाय 32 and 16, याचा एचसीएफ पण फाइंड आउट करायचा आहे आणि एलसीएम सुद्धा। 32 and 16, 32 आहे, त्याला 2 ने डिवाइड होणार आहे, 2 1 जा 2 2 6 जा 12, 2 8 जा 16, 2 4 जा 8, 2 2 जा 4, 2 1 जा 2। ओके, नेक्स्ट 2 8 जा 16, 2 4 जा 8, 2 2 जा 4, 2 1 जा 2। आपल्या 32 चे फॅक्टर्स काय मिळाले? 1 2 3 4 5, 5 टाइम्स 2। ओके, आणि 16 चे 4 टाइम्स 2। ओके, मग आता एचसीएफ फाइंड आउट करताना आपण काय घेतो? कॉमन फॅक्टर घेतो। कॉमन फॅक्टर कोणकोणते? 2 2 2 2, म्हणजे 2 किती वेळा कॉमन मिळाला आपल्याला? 4 टाइम्स। 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16। एचसीएफ किती मिळाला आपल्याला? 16। आणि एलसीएम फाइंड आउट करताना आपण काय करणार आहे? मोस्ट नंबर ऑफ टाइम्स, म्हणजे 2 जास्तीत जास्त किती वेळा मिळालेला आपल्याला? इथे 5 टाइम्स आणि इथे 4 टाइम्स। बिगर नंबर कोणता आहे आपला? 5। मग आपण किती वेळा घेणार आहे? 5 टाइम्स, 2 into 2 into 2 into 2, 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16, 16 2 जा 32। मग एलसीएम किती मिळाला आपल्याला? 32। ओके, आले सर्वांच्या लक्षात? थर्ड आहे 17 102 170, त्यातला फर्स्ट नंबर 17 हा काय? प्राइम नंबर्स आहे, त्यामुळे त्याचे फॅक्टर्स पडणार आहेत का? नाही। मग आपण 17 ॲज इट इज लिहू शकतो आपण
फैक्टर्स पढ़ून घेऊया 102 चे. ओके 102 आहे त्यामुळे त्याला फर्स्ट 2 हा इवन नंबर आहे त्यामुळे आपण काय करणार आहे 2 ने डिवाइड करता येणार आहे. ओके 2 5 जा 10 2 1 जा 2. ओके नंतर 1 आला आहे ऑड नंबर आहे. ओके 1 आल्यानंतर आपण कशाने डिवाइड करू शकतो 3 ने. 3 1 जा 3 रिमाइंडर 2 3 7 जा 21. ओके आता 17 आला आहे. 17 हा काय प्राइम नंबर आहे त्यामुळे 17 1 जा 17. ओके नेक्स्ट 170 0 आहे त्यामुळे आपण 2 ने डिवाइड करू शकतो 2 8 जा 16 2 5 जा 10. 5 आला आहे त्यामुळे आपण डिवाइड कितीने करणार 5 ने. 5 1 जा 5 5 7 जा 37 35 किती आला 17 प्राइम नंबर आहे म्हटलं 17 1 जा 17 आणि आपला फर्स्ट काय दिलेला 17 ॲज इट इज आहे तसाच. ओके मग आता फॅक्टर्स घेऊया लिहून 17 फॅक्टर्स 17 नंतर 102 फॅक्टर्स 2 इंटू 3 इंटू 17 आणि 170 फॅक्टर्स 2 इंटू 5 इंटू 17. ओके आता फाइंड आउट करणार आहे आपण एच सी एफ हायेस्ट कॉमन फॅक्टर्स तिन्हीमध्ये कोणता कॉमन फॅक्टर दिसतोय तुम्हाला 17. गुड. ओके मग एच सी एफ किती झाला 17. आता काय फाइंड आउट करणार आहे एल सी एम लिस्ट कॉमन मल्टिपल आता 2 किती वेळा मिळाला आहे एकदाच म्हणून 2. नेक्स्ट 3 एकदाच आहे 5 एकदाच आहे आणि 17 प्रत्येक याच्यात एकदा एकदा आहे म्हणून तो एकदाच घ्या. ओके मल्टिप्लिकेशन केलं तर आपल्याला आन्सर काय मिळतं 510 हा काय झाला हा 3 नंबर्सचा एल सी एम. ओके नेक्स्ट घेऊया एक्झाम्पल एक्झाम्पल नंबर 4 23 अँड 69. ओके 23 अगेन अ प्राइम नंबर आहे त्यामुळे त्याचे फॅक्टर्स पडणार नाहीत 23 ॲज इट इज तसाच घेतला आणि आपण आता 69 फॅक्टर्स पडूया. ओके 69 फॅक्टर्स आपल्याला काय पडणार आहेत बघा 3 ने जर डिवाइड केला 9 ने म्हटलं आपण 3 ने डिवाइड करणार 3 2 जा 6 3 3 जा 9 23 प्राइम नंबर आहे म्हणलं त्याला फक्त डिवाइड कशाने होणार 23 ने म्हणजे आपला 23 ॲज इट इज तसा आणि 69 फॅक्टर्स काय मिळाले आपल्याला 23 इंटू 3 23 ॲज इट इज तसाच प्राइम नंबर आहे आणि 69 फॅक्टर्स आपल्याला मिळाले 3 इंटू 23. ओके आता एच सी एफ फाइंड आउट करणार आहे हायेस्ट कॉमन फॅक्टर कॉमन फॅक्टर दोन्हीमध्ये काय दिसतो आपल्याला 23 एच सी एफ किती झाला त्याचा 23 अँड एल सी एम फाइंड आउट करताना काय करणार आहे दोन्हीमध्ये काय दिसतोय 23 एकदा एकदा आणि 69 3 एकदा मग 23 इंटू 3 69 मग एल सी एम किती मिळाला 69. ओके आले सर्वांच्या लक्षात गुड. फिफ्थ एक्झाम्पल 21 49 84 21 त्याला डिवाइड आपण कशाने करणार 3 नी 3 7 जा 21 7 1 जा 7. ओके 49 आहे 7 7 जा 49 7 1 जा 7. ओके 84 चे बघितले तर 4 आहे. ओके 2 नी डिवाइड करून बघूया 2 4 जा 8 2 2 जा 4 अगेन 2 नी डिवाइड होईल 2 2 जा 4 2 1 जा 2. 21 आले त्याला 3 नी डिवाइड होईल 3 7 जा 21 7 1 जा 7. ओके मग फॅक्टर्स काय मिळाले आपल्याला 21 फॅक्टर्स 3 इंटू 7 49 फॅक्टर्स 7 इंटू 7 अँड 84 फॅक्टर्स 2 इंटू 2 इंटू 3 इंटू 7. ओके मग आता याचा फाइंड आउट करणार आहेत आपण एच सी एफ हायेस्ट कॉमन फॅक्टर कोणता दिसतोय 3 आहे का सगळ्यांमध्ये नाही 49 नाही आहे 2 आहे का सगळ्यांमध्ये नाही फक्त 7 हा फॅक्टर काय आहे तिन्ही नंबरमध्ये प्रेझेंट आहे त्यामुळे एच सी एफ किती आला 7. आणि आता आपण फाइंड आउट करणार आहोत एल सी एम 2 किती नंबर ऑफ टाइम्स मिळाला आपल्याला 2 वेळा म्हणून 2 दोनदा लिहून घेतला त्यानंतर 7 एकदाच मिळाला आहे तिन्हीमध्ये सॉरी 7 इथे दोनदा मिळाला म्हणून आपण किती वेळा लिहिणार 2. नेक्स्ट 3 एकदा आहे इथे पण एकदा आहे इथं 3. ओके
मल्टिप्लिकेशन केलं तर यांचं मल्टिप्लिकेशन किती येतं आहे 588. ओके, मग हा काय झाला तुमचा ह्या तिन्ही नंबर्सचा एलसीएम. ओके, क्वेश्चन नंबर टू मधले आपण 5 क्वेश्चन सॉल्व केलेत. आता आपण क्वेश्चन नंबर 3 सॉल्व करणार आहे. फाइंड द एलसीएम. दिलेल्या 5 नंबर्सचे आपल्याला काय पाडायचे आहेत, एलसीएम फाइंड आउट करायचे. फर्स्ट क्वेश्चन 36, 42, त्यांचे आपल्याला फाइंड आउट करायचे आहेत एलसीएम. दोन्हींना कॉमन फॅक्टर्स पाडूया त्यांचे. 6 आणि 2 आहे म्हणलं, पहिल्यांदा डिवाइड कितीने होणार आहे, 2 नी. ओके, 2 नी डिवाइड होताना 2 1 जा 2, 2 8 जा 16, 2 2 जा 4, 2 1 जा 2, 18 आहे, 21 आलेत. आता याला अगेन आपल्याला किती नी डिवाइड करता येणार आहे, 2 नी, 18 ला. 2 9 जा 18, 2 नी 21 ला डिवाइड होणार नाही म्हणून 21 ॲज इट इज खालीच तसंच घेतला. द 9 अँड 21, दोन्हींना आपल्याला 3 नी डिवाइड करता येईल. 3 3 जा 9, 3 7 जा 21. आता इथे काय होते, 3 1 जा 3, 3 ला 7 नी डिवाइड होत नाही म्हणून 7 ॲज इट इज तसंच खाली घेतला. 7 ला फक्त 7 नी डिवाइड होणार म्हणजे 7 1 जा 7, 1 ॲज इट इज खाली. ओके, हे काय झाले, फॅक्टर्स मिळाले. मग आपल्याला एलसीएम फाइंड आउट करा, फॅक्टर्स काय मिळाले, 2 × 2 × 3 × 3 × 7, 2 × 2 × 3 × 3 × 9, and into 4 × 9 × 7, 252. हा काय झाला, 36 आणि 42 चा एलसीएम झाला. ओके, सेकंड क्वेश्चन पाहूया आपण, 15, 25 अँड 30. ओके, यांचा काय फाइंड आउट करायचा आहे आपल्याला, एलसीएम. मग फॅक्टर्स पाडून घेऊया. तिन्ही नंबर्स आपल्याला दिसत आहेत की जे 5 चे मल्टिपल्स आहेत. ओके, फर्स्ट ऑफ ऑल आपण ट्राय करताना स्टार्ट कुठून करणार, 2 नी. 2 नी 15 ला डिवाइड होणार आहे का, नाही, 25 ला नाही, पण 30 ला होणार, होणार, येस. 2 1 जा 2, 2 5 जा 10. ओके, 15 ॲज इट इज तसेच खाली, 25 ॲज इट इज तसेच खाली. 5 5 5, मग याला 3 नी 15 ला डिवाइड होऊ शकतं, येस, म्हणून आपण 3 नी डिवाइड करणार. 3 5 जा 15, 25 नाही होत नाही म्हणून ॲज इट इज खाली, 3 5 जा 15, म्हणजे 5 25 अँड 5 ला डिवाइड कितीने करणार आपण, 5 नी. 5 1 जा 5, 5 5 जा 25, सॉरी 5 1 जा 5. ओके, अगेन 5 राहिला म्हणून कितीने डिवाइड करणार, 5 नी, 1 ॲज इट इज तसंच खाली, 5 1 जा 5, 5 1 जा 5, म्हणजे इथं 1च आहे, ॲज इट इज तसंच खाली. मग फॅक्टर्स काय मिळाले आपल्याला एलसीएम फाइंड आउट करताना, 2 × 3 × 5 × 5, 6, 5 × 5 = 25, 25 6 = 150. मग एलसीएम किती मिळालं तुम्हाला, 150. ओके, त्यानंतर आपण थर्ड एक्झाम्पल पाहूया, 18, 42, 48. एलसीएम फाइंड आउट करायचं आपल्याला 18, 42 अँड 48. ओके, 8 2 8 म्हटलं आपण डिवाइड कितीने करणार, 2 नी. 2 9 जा 18, 2 2 जा 4, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 4 जा 8. ओके, 21 24, 24 ला तर 2 नी डिवाइड होणार म्हणून 2 डिवाइड केला, 9 ॲज इट इज तसंच, 21 ॲज इट इज तसा, 2 1 जा 2, 2 2 जा 4. अगेन 12 आला, 12 ला 2 नी डिवाइड होणार म्हणून पुन्हा 2 नी डिवाइड केला, 9 ॲज इट इज खाली, 21 ॲज इट इज खाली, 2 6 जा 12. ओके, 6 ला अगेन 2 नी डिवाइड होऊ शकतं म्हणून 2 नी डिवाइड, 9 ॲज इट इज खाली, 21 ॲज इट इज खाली, 2 3 जा 6. ओके, मग आता किती नी डिवाइड करणार आपण, 3 नी. 3 3 जा 9, 3 7 जा 21, 3 1 जा 3. अगेन 3 7 आले म्हणजे 3 नी एकदा डिवाइड केलं, 3 1 जा 3, 7 ॲज इट इज 1 ॲज इट इज तसंच खाली. ओके, मग इथं काय राहिलाय, 7. आपण किती फॅक्टरनी डिवाइड करणार, 7 नी 1 1 1 येणार.
ओके आपल्याला एलसीएम ला फॅक्टर कोणते मिळालेले आहेत, 2 इंटू 2 इंटू 2 इंटू 2 4 टाइम्स 2 इंटू 2 टाइम्स 3 इंटू 1 टाइम 7। ओके मल्टिप्लिकेशन केलं किती येतं मल्टिप्लिकेशन 1008, हा काय झाला एलसीएम ऑफ दीज 3 नंबर्स। नेक्स्ट आहे 4, 12 and 20 एलसीएम फाइंड आउट करायचा आहे। 2 2 जा 4, 2 6 जा 12, 2 10 जा 20, अगेन 2 ने डिवाइड होणार, 2 1 जा 2, 2 3 जा 6, 2 5 जा 10, 3 ने डिवाइड, 1 as it is, 3 1 जा 3, 5 as it is, तर किती डिवाइड करणार 5 नी, येस 1 1 1 as it is, 5 1 जा 5। मग फॅक्टर्स काय मिळाले आपल्याला एलसीएमसाठी, 2 इंटू 2 इंटू 3 इंटू 5, 2 2 जा 4, 3 5 जा 15, 15 4 जा 60, हा काय झाला एलसीएम ऑफ दीज 3 नंबर्स। ओके नेक्स्ट घेऊया 5th नंबरचा, 24 40 80 120। ओके फोर नंबर दिलेत आणि आपल्याला ह्या 4 नंबरचे काय काढायचे आहेत, एलसीएम फाइंड आउट करायचा आहे। ओके आपण कॉमनली फाइंड आउट करूया 24 40 80 and 120। ओके 4000 म्हणलं आपण किती डिवाइड करणार 2 नी, 12 2 2 जा 4 20, 2 4 जा 8 40, 2 6 जा 12 60। ओके अगेन 2 ने डिवाइड होऊ शकतं म्हणून 2 ने डिवाइड केलं, 2 6 जा 12, 2 10 जा 20, 2 2 जा 4, 2 3 जा 60, 6 10 20 30, अगेन 2 ने डिवाइड होऊ शकतं, 2 3 जा 6, 2 5 जा 10, 2 10 जा 20, 2 15 जा 30, 3 5 10 15, अगेन किती होऊ शकतं 10 ला, 2 ने, 3 as it is, 5 as it is, 2 5 जा 10, 15 as it is, नंतर 3 ने, 3 1 जा 3, 5 as it is, 5 as it is, 3 5 जा 15। ओके आता 5 5 आलं म्हटलं किती ने डिवाइड होणार 5 ने, 1 as it is, 5 1 जा 5, 5 1 जा 5, 5 1 जा 5। मग आपल्याला फॅक्टर्स काय मिळाले एलसीएम साठी, 1 2 3 4, 4 times 2 इंटू 3 इंटू 5, मल्टिप्लिकेशन केलं 3 5 जा 15, सॉरी 5 3 जा 15, 2 2 जा 4, 4 2 जा 8, 8 2 जा 16, 16 इंटू 15, 240। मग एलसीएम किती मिळाला आपल्याला 240। ओके आले सर्वांच्या लक्षात, गुड। आजचा होमवर्क व्हिडिओमधले प्रॅक्टिस सेट 14 मध्ये क्वेश्चन नंबर 1, 2 and 3 सॉल्व करून दाखवलेले आहेत, ते सर्व एक्झाम्पल तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट डाऊन करून घ्यायचे आहेत, एक्झाम्पल समजून घ्यायचे आहेत आणि मगच नोट डाऊन करायचे आहेत। ओके थँक्यू।